नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज मी परत एकदा व्हिडिओ बनवतोय आणि आज पावसाला सुरुवात झालेली आहे। तर आता आपण जाणार आहोत जे आमची नदी आहे तिला पाणी आलंय का, पाऊस तर आता खूप पडलाय रात्री, तर पाणी आलंय का हे पाहायला जाणार आहोत। आणि जर समजा पाणी आलं असेल तर आपल्याला रात्री खेकड्याने जायला मिळेल। मी उभा आहे आमचं जे आमची जी नदी आहे आमच्या गावातली, तर तिथे आमचे जिथे गणपती विसर्जन होतात, मागच्या का आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत असेल, तुम्ही पाहिला असेल, तर जे नवीन सबस्क्रायबर आहेत, जी नवीन मंडळी आपली मित्रमंडळी आहेत, त्यांना जर पाहायचं असेल तर तुम्ही पाठीमागे जाऊन आपल्या चॅनलवरती सर्च करून व्हिडिओ बघू शकता। आणि जुने पण आपले खेकड्यांचे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये आपला दादा वगैरे आहे, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता। मित्रांनो बघा, आता पाऊस तर यावर्षी लेट झाला आहे आणि पाऊस लेट झाल्यामुळे पाणीसुद्धा उशिरा आलं आहे नदीला। पेरण्या खूप राहिलेल्या आहेत लोकांच्या, भात शेतीला उशीर झालेला आहे। तर मित्रांनो बघा, आता आपण आता आहोत कुठे, तर हे माझ्या पाठीमागे इथं खाली बघताय, हे आहे गणपतीचं विसर्जन। आपण जेव्हा करतो त्यावेळेला इथे आपण गणपतीला बसवतो। हे सगळ्यांचे गणपती असे बसलेले असतात आणि इथे बसवून मग आरती वगैरे करून पुढे विसर्जनाला नेतो। तर आज आपण तिथेच जाणार आहोत की पाणी जर आले का पाहण्यासाठी। जर पाणी आलं असेल तर मग आपल्याला पुढच्या गोष्टी करायला मिळतील भरपूर। आणि जर समजा आज जर जायला मिळालं तर आपण खेकड्यांसाठी जाणार आहोत, जर पाऊस नसेल तर। आत्ता तर नाही आहे पाऊस, कारण आता एकदम थोडंसं असं थांबलेलं आहे थोडा वेळ, मगाचपर्यंत खूप होता। तर मी म्हटलं जरा पाऊस आलेला थांबला आहे थोडासा, तर आपण जाऊन व्हिडिओ बनवूया किंवा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि नदीला पाणी आलं काय ते पण बघू। आणि हे बघा, इथे आपण वडाचं झाड मागच्या वेळेला लावलं होतं, पण हे झाड मी लावलेलं नाही आहे। हे झाड मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल तर अभिजितनी लावलेलं आहे। आता तर मित्रांनो, तुम्हाला अभिजित कोण हे तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही मागचे व्हिडिओ, जे जुने व्हिडिओ आहेत ते जाऊन नक्की पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल। तर हे झाड त्यांनी लावलं आहे आणि ते रुजलं आहे। मोठी गोष्ट म्हणजे रुजलेलं आहे, त्यामुळे आत्ता काय ते मरत नाही आणि हे वडाचं झाड पूर्ण रुजेल, मोठं होईल। मागच्या वेळेला आपण इथं काही लावलं होतं झाडं, तर ते पण रुजले नाहीत। तर आता आपण बघूया। अरे हा बघा, ऋतिक जातोय, तर आपल्या गावातलाच मित्र आहे, गावातलाच आहे तो पण चालला आहे। तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा। आणि जर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा जर आपलं चॅनल नवीन पाहत असाल तर चॅनलच्या सपोर्टसाठी नक्कीच सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर चला, छत्री आपण घेतलेली आहे, आपण आता जाऊया। आणि पाऊस मित्रांनो आता थांबलेला आहे। पाऊस थांबलेला असल्यामुळे आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येतात, पण आपल्याला पाऊस थांबून चालणार नाही, पाऊस भरपूर पडू दे आणि आपले जे शेतकरी आहेत त्यांना भात शेती करण्यासाठी लवकरात लवकर त्यांचं बियाणं रुजू दे। कारण आता उशिरा पेरणी झाल्यामुळे जे भाताची लावणी आहे ती सुद्धा आपण म्हणजे आता उशिरा करणार ते लोक। आपण आधी खाली जाऊन बघूया, नंतर मग आपण इकडे येऊया। इकडे आपण गणपती विसर्जन करतो या साईडला, इकडे आपण नंतर आधी तिकडे जाऊया, पाणी आलं का बघूया, कारण पाण्याचा आवाज येत नाही आहे, जवळ गेल्यावरती येईल मला वाटतं, बघूया। आणि मित्रांनो बघा, इथे लाल मला मिरग दिसला आहे उशिरा, हे बघा। तर बघा, हा मृग नक्षत्रामध्ये किडा मिळतो। तर मित्रांनो, तो जो किडा आता बघितला आता आपण, तो मृग नक्षत्रात मिळतो, म्हणजे दिसतो शक्यतो। आणि तो दिसल्यानंतर
असं म्हणतात की पाऊस येतो. तर आत्ता खरं तर पावसाला सुरुवात झाली. मित्रांनो, आपण अजून व्हिडिओ छान छान बनवणार आहोत, अगदी सुंदर व्हिडिओ बनवणार आहोत. तर ते बनवण्यासाठी तुमची मला सपोर्टची गरज आहे. हे बघा, इथे सुद्धा अजून रुजलं आहे, पण ही अळंबी नाही आहेत. ही अळंबी नाही आहेत, ही रानटी कुठली तरी वेगळी आहेत, पण अशीच अळंबी दिसतात आपल्या इथे. तुम्हाला दाखवतो, पाणी नदीला आलेलं आहे आणि असं वाटतं की संध्याकाळी आपण खेकड्यांना जाऊ शकतो. वा, हे बघा, पाणी आलेलं आहे भरपूर. पाण्यातला अजून कचरा गेलेला नाही आहे, पण पाणी आलं आहे, ही मोठी गोष्ट आहे. खाली तिकडे पाणी आहे पूर्ण, इकडे सुद्धा पाणी आलं आहे चांगलं. आणि मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल, आपला खेकड्यांना आपण गेलो आणि पोपट झाला आपला, की आपल्याला काही मिळालंच नाही आणि पाणीच नव्हतं. तर त्या ह्याच्यामध्ये आपण एक फुलाचं झाड दाखवलं होतं, म्हणजे ते रानटी फुलाचं असावं किंवा वेलीचं. तर त्याच्यासाठी खूप साऱ्या कमेंट आल्या की ते फूल कुठलं आहे. तर ते फूल जे झाड होतं ना, ते बघा इथे याच्यावरती आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे जे दिसतंय ना मोठं झाड, याच्यावरती ती वेल आहेत आणि ती वेल पूर्ण त्या झाडाला कवर केले संपूर्ण. आणि त्या झाडावरती ती फुलं, पांढरी फुलं आली होती त्या वेलींना. तर मित्रांनो, पाणी तर आलेलं आहे. आता संध्याकाळी आपण जाणार आहोत खेकड्यांना. आता ठरवलं आपण एकदम. पण कसं आहे मित्रांनो, संध्याकाळी आपण जेव्हा खेकड्यांना जाऊ, आता आपण जाऊया तिकडे वरती. तर संध्याकाळी आपण जेव्हा खेकड्यांना जाऊ तेव्हा तुम्हाला काय व्यवस्थित पाहायला मिळेल की नाही मला माहीत नाही. कारण जेव्हा संध्याकाळ झाल्यानंतर आहे ना, कॅमेऱ्याला अजिबात क्लिअरिटी येत नाही. कारण मित्रांनो, इथे एक मला जे गोष्ट पाहायला मिळाली ती तुम्ही आता त्या मायक्रोमधून पहा. ही बघा, ही छोटी छोटी फुलं दिसत आहेत, हिरवळला आलेली आहेत. मित्रांनो, ती फुलं तुम्ही बघितलात, अशी त्या मातीमध्ये रुजलेत छान छान. आता आपण गणपती जिथे विसर्जन करतात तिथे जाऊया. तिथलं एकंदरीत वातावरण कसं आहे बघूया. पण जेव्हा गणपतीमध्ये आपण विसर्जन करतो ना गणपतीचं, त्यावेळेला दोन्ही बाजूने पूर्ण झाडी असते. पण ही आता सुरुवात आहे पावसाची, त्यामुळे ती ही आत्ता वाट कशी दिसते बघा, आणि नंतर आपण ती दाखवूया. ही बघा, आता पूर्ण हिरवी हिरवी झाली आहे वाट.
आजूबाजूला झाड आहे संपूर्ण. आणि एकंदरीत वातावरणच सुंदर आहे. वडाचं झाड मोठंच्या मोठं. मित्रांनो, हे जी वाट आहे ना, हे आपण गेल्या वेळेला बनवली होती. त्याचासुद्धा आपण व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पहा. आणि यावर्षी पण कदाचित बनवायला लागेल, म्हणजे नंतर पाऊस अजून मोठा यायला लागला ना की इथली वाट खराब होते. हे पाणी माती निघून जाते वगैरे असं सगळं होतं. तर बघूया आता. पाणी आलं आहे भरपूर. वरती पण आपण पाणी बघितलं. आणि नदीमध्ये बेडूक आहेत, ते भरपूर ओरडत आहेत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. बघा, पाणी आलं आता. जिथे आपण विसर्जन करतो गणपतीचं, तिथला नजारा. तर मित्रांनो, बेडूक ओरडत आहेत भरपूर, त्यामुळे तुम्हाला ऐकायला येत असेल की नाही माहीत नाही. आणि आता पाऊस येणार आहे थोड्या वेळात, कारण आता पूर्ण काळोख झाला आहे, ढग आलेत. आता आपण जाऊया. आपण आता हे स्पॉट बघितला कसा आहे, दिसतोय काय वगैरे. जसा अजून पाऊस पडेल आणि पुढे जशी अजून जूनच्या नंतर, आता जून संपत येईल, तसं आपल्याला हिरवळ अजून चांगली पाहायला मिळेल. अजून निसर्ग सुंदर होत जाईल. तर आपण असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मित्रांनो, आपण रात्री आपण खेकड्यांना जाणार आहोत. आणि आत्ता खेकडे कसे पाहायला मिळतील तुम्हाला, तर त्यांची छोटी छोटी पिल्लं पण असतात. तर आपण ती पिल्लं पण पाहू. आणि कसं आहे की जर पिल्लं दाखवायला मिळाली, तुम्हाला जर दाखवायला मिळाली आपल्याला व्हिडिओमध्ये, तर आपण नक्की दाखवू. छोटी छोटी पिल्लं असतात, कारण अंडी घालून आता पिल्लं बाहेर निघालेली आहेत. अंडी म्हणजे अंडी घालून खेकड्यांची अंडी घालून आता बाहेर पिल्लं निघालेली आहेत. आणि जेव्हा नदीला पाणी येतं त्यावेळेला ती पिल्लं सोडण्यासाठी कुर्ल्या येतात बाहेर खेकडे. आणि मग खेकडे कुर्ल्या सोडतात, छोटे छोटे पिल्लं. आणि त्याच्यानंतर मग त्या परत निघून जातात. तर आपण ते जर खेकडे दाखवता आले तर नक्की दाखवू, कारण मागच्या वेळेला आपण काय दाखवू शकलो नाही. त्यावेळेला काय पाऊस पडला नव्हता, एकदाच फक्त पडला आणि असं आपल्याला हे करायला मिळालं. तर मित्रांनो, आता पाऊस सुरू झाला आहे, थोडा थोडा बारीक बारीक. आणि आपण आता घरी जाऊया, कारण काय पाऊस आता बारीक बारीक सुरू आहे. जर समजा पाऊस थांबला तर आपल्याला खेकड्यांचा व्हिडिओ दाखवता येतील. कारण जर पाऊस थांबला नाही तर पाणी नदीला गढूळ असणार, आणि गढूळ पाण्यामध्ये आपल्याला काय ते खेकडे भेटणार नाहीत. त्याच्यामुळे चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. कारण कसं आहे, आता खालून आलो आहे, घाम आला आहे भरपूर, आणि आपली गाडी इथं उभी आहे. आपण आता इकडून घरी जाऊया. तर चला, पुढे व्हिडिओमध्ये पाहत राहा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.